छान अशी मस्त अशी वडी झालेली आहे। आपण पाहूया आतमध्ये मऊ आहे की नाही। मस्त अशी खुसखुशीत, जराही कडक नाही। नमस्कार, मी स्नेहा, परब किचनमध्ये आपले स्वागत। गेल्या वर्षी आपण तिळाचे लाडू पाहिलेच आहेत। या वर्षी पटकन अशी तोंडात विरघळणारी तिळाची वडी मी आज तुम्हाला परब किचनमध्ये करून दाखवते। तीळ भाजण्याकरता आपण गॅस ऑन करतो आणि कढई ठेवली आहे मी। कढई तापण्यासाठी मी आच मोठीच ठेवलेली आहे। नंतर आपण कढई जर गरम झाली की आपण आच लो करूया। आता मी आच लो केलेली आहे आणि आपण हे आता 1 वाटी तीळ घेतले आहे। 1 वाटी पूर्ण म्हणजे हे पाव किलो तरी तीळ होतात। तुम्ही वाटीच्या साहाय्यानेच घ्या, त्याच्या साहाय्याने घेतलं तर आपल्याला सोपं पडतं तिळाची बर्फी करायला किंवा तिळाची वडी। 1 वाटी तीळ, 1 वाटी शेंगदाण्याचं कूट आणि 1 वाटी सुकं खोबरं। ह्याच्या 3 वाट्याच्या प्रमाणे आपण 3 वाटी गूळ घ्यायचा आहे। मंद आचेवरच आपल्याला हे छान असे फुलवून भाजायचे आहेत। मी आता बाजारात मिळालेले पॉलिशवाले तीळ घेतले। तुम्ही साधेही तीळ वापरू शकता, जे आपण नेहमी घरात खातो ते वडीला वगैरे वापरतो ते सुद्धा तीळ चालतील ह्याला। ज्या वेळेला तुम्ही तीळ कढईमध्ये ओताल तेव्हा कुठेही बाजूला जायचं नाही आहे। भले तुमची लो गॅस असली तरी तीळ आपल्याला खमंग भाजून घ्यायचा आहे, नाहीतर तो लागेल खाली कढईला। एकसारखा सर्व बाजूने भाजून गेला पाहिजे, म्हणून आपण कुठेही जायचं नाही आहे। तीळ छान सोनेरी रंगावर आपल्याला होत आलेला आहे। तीळ भाजायला कमीत कमी आपल्याला 8 मिनिटं लागली आहेत। आणि तीळ भाजला एक कशावरनं ओळखाल, तुम्हाला तीळ तडतडायला लागेल, उडायला लागतात तीळ भाजून झाले की। पांढरा शुभ्र तीळ होता। आता हा आपण जरासा गोल्डन ब्राऊन कलरचा भाजलेला आहे। मी सतत ढवळते म्हणून तो तडतडत नाही आहे। ढवळायचं सोडलं तर हा तडतडायला लागेल। आता मी गॅस बंद करते। 8 मिनिटं झाली, तीळ आपला भाजून झालेला आहे। आपली कढई गरम आहे। तीळ काढल्या काढल्या मी त्यामध्ये सुकं खोबरं घातलं आहे, कारण हे मला भाजून नाही घ्यायचं आहे, जर असं मी गरम करून घेणार आहे। छान असं ढवळून घेते, भाजून नाही घेत आहे मी हे, कारण बर्फीमध्ये किंवा तिळाच्या वडीमध्ये हे छान सफेद छान दिसतं। शेंगदाण्याचं मी कूट केलेलं त्याच भांड्यात मी तीळ वाटून घेते। हे आपल्याला जास्त पूड नाही करायचं आहे, जर असं 1-2 वेळाच फिरवायचं आहे। आपल्याला तीळ थोडेसे भरडून घ्यायचे, जास्त वाटायचे नाही, त्यामुळे मी थोडे तीळ ठेवलेले आहेत आणि त्यामध्ये अर्धेच तीळ घेतलेले आहेत। हे फक्त मी 2 वेळाच ग्राइंड करणार आहे। हे पाहू शकता तुम्ही, आपण अख्खे तीळ राहिलेले आहेत। मी 2दाच फिरवलं, एकदम पूड नाही केली। आणि हे मी थोडेसे तीळ ठेवलेले आहेत। हे आता आपण एकत्र मिश्रण करून घेऊया। तीळ वाटल्यावर एक छान सुगंधच आलाय। तेही तीळ मी जे न वाटलेले तेही मिक्स करून घेते। त्यामध्ये आपण 1 वाटी शेंगदाण्याचं कूट भाजून मी भरडून कूट करून घेतलेलं आहे तेही घालते। आणि ह्यामध्ये मी आता 1 चमचा वेलची पूड, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। हे जायफळ आहे, मी याची पूड नाही केली, हे मी किसून घालणार आहे वरतून। हे छान मिक्स करून घेऊया। आता अजून एक पूर्वतयारी म्हणजे एक ताट घ्यायचं, त्याला आपण 1 चमचा तूप, हे आपण सर्वत्र हाताने किंवा तुमच्याकडे ब्रश असेल तर ब्रशने पूर्ण सगळीकडे लावून ठेवायचं आहे तूप पसरवून। ही तयारी जर आपण करून ठेवली की आपल्या तिळाच्या वड्या पटकन होतात। पुन्हा आपण गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये मी 2 चमचे तूप घालणार आहे। तूप थोडंसं गरम झालं की त्यात लागलीच मी गूळ घालते। मी चिक्कीचा गूळ नाही घेतलाय, साधाच गूळ घेतलाय। तिळाच्या वडीला आपल्याला साधाच गूळ लागतो। तुम्ही पाहिजे असेल तर तुम्ही दोन्ही गूळ अर्धे मिक्स करून घेऊ शकता, 50-50, त्याचंही छान होतात। पण शक्यतो तुम्ही साधाच गूळ वापरा आणि पांढरा शुभ्र गूळ वापरा। हा माझा जरा जुना गूळ आहे, त्यामुळे थोडासा हा ब्राऊन कलर आहे। पांढरा शुभ्र गूळ वापरलात की तुमच्या वड्या एकदम पांढऱ्या शुभ्र होतील, छान दिसतात। आपल्याला गुळाचा पाक नाही करायचा आहे, आच एकदम लो ठेवायची आहे। फक्त आपल्याला गुळाच्या गुठळ्या मोडल्या पाहिजेत, एवढाच गूळ गरम करायचा आहे। छान असा आपला गूळ मेल्ट झालेला आहे, पाहू शकता कुठेही गुठळी राहिलेली नाही आहे गुळाची। आता ह्यामध्ये मी 1 चमचा तूप घालून घेते। ह्याचं कारण आपल्या वड्यांना छान तुकतुकी येते,
चमक येते एक वेगळ्या प्रकारची। वरसून तूप घालायचं आहे, गॅस बंद करते आहे आणि हे छान ढवळून घेते आहे। आपल्या मिश्रणात पटकन हे साहित्य ओतून घेऊया आपण। हे तीळ आणि खोबरं शेंगदाणे जे आपण मिक्स करून ठेवलं होतं हे छान आपण मिक्स करून घेऊया। थोडंसं घट्ट मारतं, पाक केलं नसला तरी सुद्धा गुळामध्ये आपलं साहित्य गेल्यावर हे थोडंसं घट्ट मारतं। आणि आता हे छान मिक्स झालं की आपण लागलीच ते ताट ठेवलं आहे तूप लावून त्याच्यात ओतायचं आहे। आता सर्वत्र माझा गुळ हा लागलेला आहे। हे तूप लावलेल्या ताटामध्ये आपण हे ओतून घेऊया। मिश्रण थोडंसं गरम आहे, हे थंड झालं तर तुम्ही अशा हाताने सुद्धा करू शकता। हे सर्वत्र करायचं, आपल्याला पातळ वडी नाही करायची आहे, थोडंसं जाडसरच। थंड झालेलं आहे कारण गूळ आपण जास्त गरम नाही केलेला आहे, थोडाच गरम केलेला। आणि त्याच्यानंतर एकदम प्लेन होण्यासाठी आपण वाटीला थोडंसं असं तूप चोळून घेऊया। हे मिश्रण मी सर्वत्र हाताने थापून घेतलं, त्यावर लागलीच मी हे गार्निशिंगसाठी सुकं खोबरं ठेवलं होतं किसलेलं ते घालते। हे घातल्याने आपली वडी छान दिसते, तेही अशी हाताने मी दाबून घेते सर्वत्र। आता आपण वाटीच्या साहाय्याने हे छान असं प्लेन करून घेऊया। पाक करूनही छान तिळाच्या वड्या होतात, पण त्या कडक होतात, त्या सगळ्यांना खाता येत नाही। अशा जर वड्या तुम्ही गूळ वितळून जर केल्यात तर छान होतात, मऊ होतात, अगदी तोंडात टाकल्या टाकल्या विरघळते ही वडी। थोडंसं 2 मिनटं आपण थंड होण्याकरता ठेवूया आणि आपण सुरीच्या साहाय्याने वड्या हव्या त्या आकाराच्या कापून घेऊया। मिश्रण थोडंसं गार झालं आहे, आता आपण ह्याच्या सुरीच्या साहाय्याने वड्या करून घेऊया। तुम्हाला डायमंड शेपच्या हव्या असतील तर तशाही कापू शकता, शक्यतो वड्या म्हटल्यावर चौकोनीच असतात। वडी इतकी मऊ झाली आहे की आपल्याला कापतेवेळी त्रास नाही होत आहे, म्हणजे तोंडात टाकल्या टाकल्या ही विरघळणारच आहे। छान अशी मस्त अशी वडी झालेली आहे। आपण पाहूया आतमध्ये मऊ आहे की नाही। मस्त अशी खुसखुशीत, जराही कडक नाही। लहानांपासून म्हाताऱ्या माणसापर्यंत पटकन अशी तोंडात विरघळणारी ही तिळाची वडी तुम्ही ह्या संक्रांतीला नक्की करा। परब किचन लाईक शेअर केलं नसेल तर करा, आणि हो सगळ्यात महत्त्वाचं खात राहा, मस्त राहा आणि परब किचन पाहत राहा।